अरे खर्च रूम अरे दावाला येतो कधी अण्णा डायरेक्ट इकडे थांब सामान शादी में आते ना कैमरा लेके खाते वक्त खाली खाली हॅलो आई बघा आई खातायत मला सुद्धा रडवलं हे बघा काय चालू आहे बहिणींचा प्रेम आणि मला काय देत तर नाही हा ही बघा माझी आई आणि ही दोघं मला काय घेत नाही माकड लोक पकड रे त्याला बोल नाही बोल हा बघा माझा भाऊ मार खाते दाखव हा बघा आमचा वारा जो चालू आहे आता ही बघा बाबू खोपचे इथे तिची आई इथे तिची मावशी इथे तिची आजी आणि इथे तिची आजी आणि इथे बी तिची मावशी माही काय बरा ना नाश्ता करतो हे बघा नाश्ता करतात आहे इथे आमचं स्विमिंग पूल इथे आमचं किचन हे बघा माझा भाऊ मंडळी पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे मी आता फ्रेश झाला फ्रेश म्हणजे कपडे बदलला परी परी काय चालला परी बरी परी गेला हे मंडळी खाली बेसमेंटला आमचं रूम घेतला सॉरी आमका रूम दिले नाही हे बघा बाबाची मस्त खालचं एक रूम दिले नाही हे बघा केवढं लांब जगा बाय बसला परी गेला लगेच स्विमिंग पूल मध्ये ते बघा उडिओ मारू लागले बाहेर बघा उडिओ मारतो स्विमिंग पूल मध्ये बाय बसलाय बघा आणि आता आहे ना आम्ही डायरेक्ट आता स्विमिंग पूल मध्ये घुसणार मंडळी माझ्यासाठी स्पेशल व्हेज मागवला आता हे नॉनव्हेज खाल्ल्याने बऱ्याच जणांनी आता मेदूवडा आणि वडापाव खातोय नंतर स्विमिंग पूल मध्ये जाणार उडी मारणार भेटूया व्हिडिओ बघत राहा असंच मंडळी चला आता बच्चे कंपनी स्विमिंग पूल मध्ये गेली अरे आबू हो हा सुसू आली आहे हे सावकाच हा हे बघा हे मजा करतात स्विमिंग पूल मध्ये छोटासा काय गो आई येऊन पण मोबाईल हा थंडी असते मला स्नॅपचॅट जा आंघोळ करतो जा परी बघा मजा करता हे गेला कोण काका आवाज येता हे सई इकडे सई वा वा व्हेरी गुड व्हेरी गुड साहिल उलटी उडी मारतो हा मार ये आरू त्याला तर उडी मार पप्पी बाहेर आलीस तर थंडीच वाजणार हात अरे मा हे पाय लागला असतं तिला आता कार्तिक तू उडी नाही मारली कार्तिक उडी जम कर माझी साधी म्हणजे ही आमची बर्थडे गर्ल आहे सासूबाई नमस्कार सासूबाई हा हॅपी बर्थडे अरे वा हेच पाहिजे तुम्हाला आणि ते एक जरा कागद काढायचं बघ ना अरे वा ए नाचो नाचो चला चला लवकर चला आई एकटीच बसली आहे ना सांभाळून पाहिलं बाय एकदम तयार झाला
चौकात पाहिलं बाबा. अरे बापरे. थंड आहे. अरे वा वा मस्त सॉलिड पोहतो रे. इथून तिथपर्यंत पोहून दाखव. हा अरे ना एक नंबर. अरे वा अरे एक नंबर. गुलाबी साडी आणि लाल बाग. चूली सावन को पानी चीसो मौसम तो जवानी माया को करती माया को करती बाय बघा मस्त आंघोळ करता स्विमिंग पूल मध्ये. बाबू येता बाबू रडता. अगं बाय नाच तरी जरा. अरे चेंज
ए तू खाईला कृष्णा बरसात के मौसम में तन्हाई के आलम में नशा
गो लवकर आहे तयारी करून. हा मम्मी वरच आहे ना. थांब बाबू वाट बघता. सासूच्या बर्थडेचा आता केक कापणारच लवकरच. आता वाजले उशीर झाला. संध्याकाळी लय मजा झाली. स्विमिंग पूल वगैरे खेळले थोडे आणि आता केक कापणार. तर चला बघूया जरा. हे बघा 2 जिलगी आहेत म्हणजे 2 मेवणे आहेत माझे. त्यांनी आईसाठी बघा 60 बर्थडे 60 गिफ्ट घेतले नाहीत वेगवेगळे आणून ठेवले नाहीत. आणि आता केक कापूची पुढची तयारी चालू आहे. आकडे सजावट झाली आहे. 60 आकडो लावलेली आहे. फुगे बिगे लावले नाहीत. ही आमची सासूबाई आहे. काय सासूबाई वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बरं ना. फोटो काढ भावाचा. तिकडे बघ अंकित इकडे बघ. ए अतुल तू तिकडे कुठे गेला. एक नंबर भारी. इकडे इकडे बघा. सगळ्यांनी लाईनीत गिफ्ट द्या. हॅपी बर्थडे टू यू. मे गॉड ब्लेस यू. मे गॉड ब्लेस यू. हॅपी बर्थडे डिअर काकू. हॅपी बर्थडे टू यू. बार बार दिन ये आए. बार बार दिन ये आए. तुम जियो हजारों ये हमारी है आरज़ू. हैप्पी बर्थडे टू यू. हैप्पी बर्थडे टू यू काकू. हैप्पी बर्थडे डियर काकू. हैप्पी बर्थडे टू यू. सर्वांनी फोटो काढून घ्या काकू सोबत आणि प्रत्येकाने 2-2 मिनिटं बोलायची आहेत याची तयारी केली. इकडे इकडे
पहिलं मला द्यायचं. हे झालं ना उचल जाऊन दे. आई ऐका हे पेपरवर एवढे दिले आम्ही फोटो मारे खालचं ऑप्शन आहे ना ते केलं. आपल्या आईचा आज वाढदिवस आहे, त्या निमित्ताने आपण एक छोटीशी शुभेच्छा भेट म्हणून सर्वांकडून या व्हिडिओ एक आठवण आपण दाखवणार आहोत. एक फिल्म आपण बघूया. एवढं राहून दे. आईसाठी काही दोन ओळी अंकिताने पण लिहिलेल्या त्यावेळेला सुरुवात करतो. कुटुंबात 2 जुळ्या भावंडांचा जन्म झाला. त्याच वेळी एक मुलगी आपल्या पाठीवर भाऊ सुद्धा घेऊन आली. कुटुंबात आनंदाची लहर चढवली. एक मग चालू झाली अनेक संस्कारांची 5वी 12. आज अभ्यासासाठी आमची आई तर राहायची ताकद अशी अनेक नात्यांची उपमा आहे तिला. आज त्यांनी आपल्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यात अगदी सोपपणे पार पडलं. एक मुलगी, बहीण, बायको, आई, काकू, आत्या, मामी, आजी असे बरेच नाते त्यांनी मनापासून निभावले. तुम्हाला तुझ्या 60व्या वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज काय स्पेशल? आईचा वाढदिवस आहे आज. आज 60वा वाढदिवस आहे तिला. तिला काय दिलं असं एक स्पेशल गिफ्ट द्यायचं. तर वर्षी आपण तिला बर्थडे साजरा करतो, एक घरी करतो. तिची पण इच्छा असते पण ती म्हणून जातात. पण काय कसं सगळ्या मंडळाला सांगतो किंवा सगळ्या बहिणींना एकत्र मिळून सांगायचं की एकत्र येऊन आपण आणि एक मोठं सेलिब्रेशन करतो. तर मुली काहीतरी तिची आई जुनी आठवण आपण सांगूया. आहे का तुमच्याकडे एखादी जुनी आठवण? खूप अशा आठवणी आहेत ज्या माझ्या लहानपणापासूनच्या. तिच्याविषयी काय बोलायचं, आई हा शब्द जरी साधा सोपा वाटला तरी संपूर्ण जगाला सांगून येण्याची शक्यता असते. आईचं महत्त्व सांगण्याएवढा मी नक्कीच मोठा आहे. तरी माझ्या जीवनाचं सर्वात महत्त्वाचं स्थान म्हणजे माझी आई. तिच्याबरोबर आई पहिला जेव्हा आम्ही मुंबईत जेव्हा आलो 93-92 दरम्यान आय थिंक त्याच्या आधी पण असू शकतो मला वाटतं. पण त्यावेळेला आलो आम्ही आई, पप्पा, मी आणि बंट्या, बाय आणि संतीवाला आमचा. तर कसं होतं की मुंबईला आलो, थोडी स्ट्रगल झाले. मामाच्या माळावर म्हणजे त्या माळावर राहिलो आम्ही थोडंफार. जरासं एवढ्या छोट्याशा घरामध्ये मोरी, किचन हे सगळं एकटाच घरामध्ये म्हणजे मला वाटतं 10 एवढे असेल. किचनमध्ये आई काही काही जेवण होते, आम्हाला वाढते आणि अचानक म्हणजे राहायचं. आई म्हणजे असं एवढी भीती. बॅक साईडला रेल्वे ट्रॅक असायची. रेल्वे ट्रॅक त्या कोपरवरची होती. अजून नाव वाटत होतं महाराष्ट्राचा झोपडपट्टी. त्या बरोबर त्या झोपडपट्टीच्या मागे रेल्वे ट्रॅक असायचा आणि रेल्वे ट्रॅकच्या बरोबर आपली असं म्हणजे ट्रेन गेली की भांडी पडायची काय. तर ती सगळी भावंडी एकत्र असून ते सगळं एकत्र कुटुंब बांधलं गेलं पाहिजे हे आमच्या पप्पांनी आईने आम्हाला शिकवलं. आयुष्य काय निवडलं काय आयुष्यात माणसाने एकत्र गेलं पाहिजे. तर ते सगळं सांगायचं मुद्दा म्हणजे किंग सर्कलला सकाळी 4 वाजल्यावर सकाळी शरीर सुरू करून मला सकाळी उठायचं आणि पाणी भरायचं सकाळी 4 वाजता उठून. त्यानंतर मग सगळ्या पप्पांचा डब्बा म्हणा असो किंवा मला शाळेत सोडणं असो ह्या सगळ्या म्हणजे त्यामध्ये गडबड व्हायची. सकाळी झोपून उठून खाली पडायला पडायचं मी पण हे सगळं असं गोंधळ राहायचं. म्हणजे भरपूर अशा स्ट्रगल असायचे. पण सगळ्यांकडून आमच्याकडून खूप खूप सुविधा आहे. असंच आयुष्य झालं तर एकच सांगेन तुला, तू जे काय मागशील ना असं काय ते मागशील ना मी ऐकून शक्य होणार नाही. आम्ही पण नक्की प्रयत्न करू तुझं द्यायचा आणि जे शक्य होईल तेवढं इमिजिएटली आणून दे. बस तेवढं बाकी काय नाहीये. म्हणून तू खूप आयुष्य जग, आनंदी राहा. जे काय सगळं मिळेल तुला, टेन्शन घेऊ नको. फक्त एन्जॉय कर. आयुष्य एन्जॉय माणसाने एन्जॉय करत राहील. तू पप्पा एन्जॉय करा काय नव्हतं. सगळ्यांचं एकत्र येणं, त्याच्यासाठी वेळ करून तुला प्रेम देणं हे सगळं मी शब्दात व्यक्त नाही करू शकतो. आईला विचारायचं ते सगळं मिळू दे जे तिला हवं आहे. सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे. कोणाला वाईट करायचं
कुठे काय नाही बोलली, काय करतोस काय तो शब्द बोलायला नाही कमी. असं आहे का मुलांना माहीत होते सगळ्यांचीच चौकशी असते. आई तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुझ्या इच्छा मनोकामना सर्व पूर्ण होते ही स्वामी चरणी प्रार्थना करते. ही सावंत कुटुंब त्या मला मी जेव्हा नवीन लग्न करून आले होते तेव्हा त्या तशा होत्या. आजही मला त्या तशाच दिसतात. त्यांचा स्वभाव, त्यांच्या बनवलेल्या जेवणाची चव, माझी टोमणे मारून बोलणं, त्यांचं रुबाबात राहणं. त्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मनापासून स्वामी चरणी प्रार्थना. असेच सदैव असे राहा, असेच तुझे 100 वर्ष प्रवास होऊ नये. एक छोटीशी आठवण सदैव येत असते मी तुला शेअर करतो की कॉलेजला असताना जे सकाळचा डबा द्यायची स्कूल त्यातलं जे बाजूला भात हा नेहमीच मला आठवण देत असतो. नूतन करायचा प्रयत्न करते पण तुला हे जमत नाही आणि कुरकुरीत पीठ जाण्याचं ते पण ते प्रयत्न करते ते पण जमत नाही. नंबरवर तुझी ती आठवण सदैव येत असते आणि असेच तू यापुढे वर्ष तुझे सदैव आनंदी आणि दुष्टोड आणि निरोगी राहावं ही स्वामी चरणी प्रार्थना करतो. तुझ्या हाताला सदैव धावत राहावी ही मनापासून इच्छा. धन्यवाद. म्हणजे माझी काकू तुला 7व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या लग्नानंतर माझ्या घरच्या प्रत्येक कार्यक्रमात माझी काकू सहभागी असायची. काकूचं जेवण म्हणजे अतिशय चविष्ट आणि गमगमीत. आणि बोलायचं म्हणजे बाबांच्या निधनानंतर अण्णांनी घराची आणि आम्हा सर्व मावळ्यांची एक वेगळीच काळजी आणि जबाबदारी घेतली. तिच्या चांगल्या स्वभावामुळे आज आमचं सर्वांचं कुटुंब हे सुखी, ऐश्वर्य, संपन्न आणि समाधानी आहे. अशीच काकू तुझी 75 करण्यासाठी आपण पुन्हा एकदा एकत्र येऊ ही ईश्वर चरणी प्रार्थना. आणि पुन्हा एकदा काकू तुझ्या प्रेमीकडून तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आनंदाची आरोग्य जावो ईश्वर चरणी प्रार्थना. तुझ्याबद्दल काय बोलणार काकू? तुझ्या जेवण एवढं चमचमीत असतं जसं माझ्या आईसारखं असतं. त्यामुळे दुष्कर जेवण खाल्ल्यानंतर जशी आई माझी आई करायची तसंच लागतं. त्यामुळे पुढेच्या तुला माझ्याकडून असं सुखाचा संघर्ष आमच्या खूप शुभेच्छा. अशीच आनंदी राहा. आणि काकू चिकन छान बनवते. म्हणजे दुसऱ्या आईच आहे शब्दच नाही. ठीक आहे काकू, परत एकदा तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा. आणि काकूबद्दल बोलायचं म्हणजे काकूचं जेव्हा लग्न झालं तेव्हा मी लहान होतो पण शाळेत जात होतो. लहान होतो तेव्हा काकू माहेरी जायची, आईकडे जायची. तेव्हा मी काकूबरोबर तिच्या घरी जायचो. काकू कुठे बाजारात बाजारात जायची तेव्हा पण मी काकूबरोबर जायचो. काकू खायला द्यायची. अशा काकूबरोबर आम्ही खूप छानपैकी काकूबरोबर राहायचो. त्याच्यानंतर मुंबईला लग्न जमलं. मुंबईला आल्यावर काकूच्या एवढ्या छोट्या घरात राहत होतो पण काकूने मला चपाती करायला येत नव्हती पण काकूने शिकवलं. ही एक आठवण. त्याच्यानंतर मी माघारपणाला यायची तर काकू किंग सर्कलला, भाईंदरला दोन्हीकडे पण राहिली. असं आपण म्हणतो की मुलांना वाटतं की आई वडील असते की मुलं बिंदास राहतात पण असं विचार कधी आमच्या मनात आला नाही. कारण काय काकूने पण तेवढंच आम्हाला प्रेम केलं आणि तेवढंच छान सांभाळलं. म्हणून आई वडील गावी होते पण मला कधी वाटलं नाही की आई वडील पाहिजे असं. आणि नंतर काकूला आता जास्त काही बोलत नाही कारण काकूच्या आठवणी खूप गोड आठवणी आहेत. पण आपण 1 मिनिटाचा व्हिडिओ सांगितला आहे म्हणून तेवढं बोलते. तरी पण काकू तुला सांगते तुझ्या 3 मुली तिथे जवळ आहेत पण मी सुद्धा व्हिडिओतून तुला खूप शुभेच्छा देते आणि तुझ्या जवळ आहे. आणि परत तुला वाढदिवसाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि तुला खूप खूप शुभेच्छा. जेव्हा तुम्ही गावी येते तेव्हा तू वाईटवाली भाकरी करते आणि आजोबा माझ्यासाठी लसूणची चटणी आणि ते मला खूप आवडतं. मी तू हे ना कधीच नाही विसरणार. मी गावी आली की सकाळी सकाळी मला ते भेटणारच भेटणार. आणि जेव्हा वेडनेसडे फ्रायडे असू दे तेव्हा तू ऑफकोर्स माझ्यासाठी चिकन मध्ये करशील. त्याच्या जी
कर्नाटकी आणि हिंदी काकूबद्दल आठवण सांगायची म्हणजे आता रिसेंटलीच आम्ही गावी गेलो होतो 3-4 डेज काकू आमच्या बरोबर होते आणि फर्स्ट डेलाच काकूने मस्त आणले आमच्यासाठी तांदळाची भाकरी आणि चटणी दिली होती. सो मस्त वाटलं त्यांना, छान होती, टेस्टी होती चटणी. आणि अजून एक सांगायचं मी प्रेग्नेंट होती, मला काही खायला होतं तर तुला एक दिवस काकू आमच्या घरी आली होती. काकूनी बिर्याणी भाकरी करून दिली होती. तेव्हा मी फर्स्ट टाइम छान जेवण होती जेव्हा मला जेवण जात होतं आणि तेव्हाच मला मस्त जेवायला करणार होतं. मला अजून ते आठवतं. आणि ते अशीच काकू मस्त राहा तुमची 1000 की 50 आणि काय नाही का बाय, थँक्यू. हॅपी बर्थडे काकू. हॅपी बर्थडे आजी. खूप खूप शुभेच्छा. जे पुढील आयुष्य सुखाचे समाधानाचे आरोग्याचा अवधी ईश्वरचरणी तुझ्याबद्दल बोलायचं झालं तर मी पाहते तू खूप छान सांगतेस, अजूनही देतेस. तू माझ्यासाठी आदर्शच आहेस. तुझ्या हातचं जेवण मला खूप आवडतं, चविष्ट. साधे पोहे सुद्धा मला खूप आवडतं. तुझं खूप खूप कौतुक आणि पुन्हा एकदा तुला 60व्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. आम्ही आतापर्यंत बहिणी ही पोरगी माझी अशा पद्धती करायला तशीच राहूया. आई माऊलीची माया अनमोल माया ऊन सावरी सुखाची ममतेची छाया माई माऊलीची माया अनमोल माया ऊन सावरी सुखाची ममतेची छाया तुला आठवतो मनी साठवतो दिसे आसवात ही तुम्हाला ए आई तू भासे ठाई ठाई ए आई तू भासे ठाईची लाडकी तुम्हाला तूच आई हवी. सव्वाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 60 वर्ष तिला पूर्ण झाले. त्यामुळे आणि सर्व माझी फॅमिली इथे हजर आहे आणि त्यांनी सर्व व्यवस्थित सगळं केलं आणि आल्या कारणाने मला आनंद झाला. असेच आमच्या मागे तुम्ही यायला पाहिजे. मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा. आता चेकआउट हा निघता होता आम्ही, पॅकिंग चालू आहे. घराकडे कधी चादर घडी करत नाही, हे करता. चल चांगली गोष्ट झाली पॅकिंग. परी तुला कुठली बॅग जमेल परी? ती घेतलीस? हां चालेल, देऊ एक बॅग घे. चला आता गाडीजवळ जाऊया. मंडळी आता रिटर्न मारला होता खंडाळा घाटीला. ही यशवंती बघ, गावची यशवंती आपली. बापरे, खाल्ला जात का गाडी आपली? काय घेऊन काय चालले होते? स्लोप लय डेंजर आहे हो. दाखवतो कोण देतो माका. टनल येलो टनल. ओके कुठं आहे आपल्याला?
ट्रॅफिक होतं माहिती आहे तुला? हवालदार उभे होते इकडे. तो स्पॉटच आहे, ट्रॅफिक असतात. छोटं म्हणता. पाऊस बघ, धबधबे बघ कसे पडतात, बारके बारके बघ. येतो टनल येतो, मोठं टनल येतो. रेल्वेन जा, मोठे टनल येत मध्ये गेलंच ना. पहिला तो मोठा आहे, तो थोडा मोठा आहे, मोठा. याचे लिकेज असतात ना बघतो. आता कशाडे बघतो कसो 14 ठिकाणी लिकेज. बापरे, 2 किलोमीटर मध्ये 14 ठिकाणी लिकेज आहे, पाणी गळत. शेवटी डोंगरच ना तो. बरी तुझं बघतो सगळ्यात मोठं आहे ना हे बघ. हे आता लास्ट बघतो. पाणी बघ कसा पडता. झरे चालू झाले, झरे. हा योच तो तकडनं येताना पहिलो लागतो. नाही मोठं जातो तुला दिसता म्हणून तो मोठं आहे. मागाचे छोटे होते. मोठं ना तो असं तुका ना दिवाचा म्हणून तिकडचं दिसतं ना म्हणून छोटं वाटतं.
काळवा येला काळवा आणि आता पुढे लगेच ठाण. आता आमका आहे ना बघा ट्रॅफिक वर घोडबंदरला किती गाडी होत माहित नाही आणि पाऊस पण आहे ना बारीक बारीक. एक तास पकडतो आम्ही. तर मंडळी आता ह्यो व्हिडिओ हेच संपवता. ह्यो व्हिडिओ कसं वाटलं कमेंट्स करून जरूर कळवा. या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला येवा कोकण आपलंच असा. लोणावळा जिंदाबाद. सासूचो बर्थडे जिंदाबाद. बाय बाय. टेक केअर. काळजी घ्यावा.